कोपरगाव माहेगाव देशमुख मध्ये प्रहार संघटनेचे पदाधिकारी बनले गोरगरिबांचे कैवारी। माननीय नामदार माजी राज्यमंत्री शेतकऱ्यांचे कैवारी तथा आमदार बच्चूभाऊ कडू यांचे कोपरगाव तालुका प्रहार विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष आकाशभाऊ काळे व तालुका संपर्क प्रमुख नवनाथ भाऊ वाघ यांच्या समोरून एक मनोरुग्ण वाटसरू जात असताना त्याला बघितल्यानंतर त्यांच्या डोक्यात एक कल्पना आली की आपण याची हजामत करून नवीन कपडे घेऊन दिले, तसेच चांगल्या पद्धतीने जीवन कसे जगायचे यासाठी त्यांनी त्या मनोरुग्णाला माहेगाव देशमुख या त्यांच्या गावी नेऊन त्यांची कटिंग दाढी करून आंघोळ घालून त्याला नवीन वस्त्र परिधान करण्यास आणले व जेवण घालून त्याचा निरोप घेतला। ही कल्पना सर्व तरुणांना एक चालना देणारी आहे। खरोखर या प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांचे आभार मानावे तितके कमीच आहेत। त्यांना सहकार्य म्हणून श्रावण धोत्रे, अवधूत जाधव, महेश वणी, भूषण रोकडे, पवार, ग्रामपंचायत कर्मचारी मारुती धोत्रे, संजय उगले तसेच गावातील सर्व तरुण वर्ग त्यांच्या बरोबर होता। न्यूज 14 कोपरगाव तालुका प्रतिनिधी इब्राहिम उर्फ मुन्नाभाई शेख। मी नवनाथ पांडुरंग वाघ, राहणार माहेगाव देशमुख आणि प्रहारचे तालुका संपर्क प्रमुख आहे मी, आणि आकाशभाऊ काळे विद्यार्थी तालुका अध्यक्ष कोपरगाव प्रहारचे माजी राज्यमंत्र्यांचे बच्चूभाऊ कडू। काल आम्हाला माहेगाव देशमुखमध्ये एक मनोरुग्ण सापडला। त्याची अवस्था एकदम बिकट होती। त्याला आम्ही त्याच्यात धरल्यानंतर त्याची चम्मन वगैरे कटिंग वगैरे केली, त्याला नवे कपडे आंघोळ वगैरे घातली आणि त्याच्यानंतर त्याला जेवण वगैरे घालून त्याची व्यवस्थित विल्हेवाट लावून त्याला आम्ही कोपरगाव येथे सोडून दिलं। आणि बच्चूभाऊ कडू नामदार राज्यमंत्री माझे यांचे बी आदर्श घेऊन आम्ही कार्यकर्ते सगळे त्यांचा वारसा पुढे घेऊन चाललो आहे। आमचे आदिवासी समाजाचे आमचे या मंगेश भाऊ अवतडे असतील, बौद्ध समाजाचे आपले काय नाव त्यांचं बहुजन युथ पॅंथरचे मुन्नाबाई शेख असतील, त्याच्यानंतर कैलासभाऊ पवार असतील, आमचे मायगावचे ग्रामस्थ असतील, कोळगावचे ग्रामस्थ असतील, हे सगळे असे गरिबांना मदत करून त्यांची व्यवस्थित विल्हेवाट लावून राज्यमंत्र्यांचा वारसा घेऊन पुढे चाललेला ह्योच आदर्श सगळं कोपरगाव तालुक्याच्या इतर गावांनी बी घ्यावा आणि हाच वारसा महाराष्ट्रामध्ये पुढे चालावा। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार। Subscribe now and press the bell icon. Never miss an update.